पुढील बातमी बघा, सर्वात मोठी कोरोना संदर्भात बातमी आहे। तर बाधितांचा आकडा गेल्या 3800 पुढे 48 तासांमध्ये किती जणांचा मृत्यू, महाराष्ट्रात स्थिती काय? बघा, कोरोना आपण बघतच आहोत, दिवसेंदिवस कोरोनाचं वातावरण सर्वीकडे वाढलेलं आहे आणि कोरोना पुन्हा आलेला आहे। तर या कोरोना संदर्भात जी अपडेट आहे तर बघा, या बातमीमध्ये आपण संपूर्ण बघणार आहोत। कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या 3783 वर पोहोचली आहे। आरोग्य विभागाच्या वेबसाईटनुसार 22 मे रोजी भारतात 258 रुग्ण होते। तर दुसरीकडे 9 दिवसात कोरोना रुग्णांमध्ये 1300% वाढ झाली आहे। केरळमध्ये सर्वाधिक 1400 रुग्ण आहेत। त्याचवेळी महाराष्ट्रात 485 सक्रिय रुग्ण आहेत आणि दिल्लीत 436 रुग्ण आहेत। 2 दिवसात किती जणांचा मृत्यू झाला? जानेवारीपासून देशभरात कोरोनामुळे 28 मृत्यू झाले आहेत। तर बघा, ही कोरोना संदर्भात सर्वात मोठी बातमी होती।